नमस्कार मित्रांनो, AIESL एअर इंडिया इंजिनिअरिंग सर्व्हिसेस लिमिटेडमध्ये विविध पदांकरता भरती इथे सुरू झालेली आहे। तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला एअरक्राफ्ट टेक्निशियन आणि एअरक्राफ्ट टेक्निशियन एव्हिओनिक्स या पदाकरता इथे अर्ज करायचा आहे। तर मित्रांनो, तुमची कुठल्याही प्रकारची एक्झाम इथे घेतली जाणार नाही आहे, तुमचा इंटरव्ह्यू बेसवर तुमचं सिलेक्शन यामध्ये इथे होणार आहे। तर यामध्ये तुम्हाला कशाप्रकारे अर्ज भरायचा आहे, पेमेंट कशाप्रकारे करायचं आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया। तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ या छोट्याशा इंट्रोनंतर। तर बघा मित्रांनो, ही ऑफिशियल PDF आहे। या PDF फाईलमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे, क्रायटेरिया काय, त्यानंतर पोस्ट करता एक्सपिरियन्स, वॅकन्सीज किती आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये इथे दिलेली आहे। तर तुम्ही PDF फाईल योग्य प्रकारे इथे वाचून घ्यायची आहे। ही PDF फाईल मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती इथे पाहायला मिळणार आहे। त्यानंतर बघूया तुम्हाला यामध्ये अर्ज इथे कशाप्रकारे करायचा आहे। तर मित्रांनो, अर्ज करण्याकरता तुम्हाला हा गुगल फॉर्म त्यांनी दिलेला आहे, या गुगल फॉर्मची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईट इथे एंटर करायचे आहे। त्यानंतर बघूया हा फॉर्म तुम्हाला कशा प्रकारे इथे फिलअप करायचा आहे। तर मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमची ईमेल आय डी इथे भरायची आहे। त्यानंतर बघा खाली पोस्ट अप्लाइड फॉर, तर ज्या पोस्टकरता तुम्हाला इथे अप्लाय करायचा आहे त्या पोस्टवरती तुम्हाला इथे टिक करून घ्यायची आहे। त्यानंतर तुमचं पूर्ण नाव तिथे लिहायचं आहे, त्या खाली बघा तुमचा फोटो तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करायचा आहे, पासपोर्ट साईज फोटो। तर ॲड फाईल या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे। त्यानंतर थोडं लोडिंग होईल तरी तुम्हाला थोडं थांबायचं आहे, तुम्ही बघू शकता इथे लोड होत आहे। तर अशा प्रकारे पेज इथे ओपन होईल। त्यानंतर तुम्हाला ब्राउज या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे। या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फोटो जिथे तुम्ही ठेवलेला असेल तिथून तुमचा फोटो तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करून घ्यायचा आहे। तर चला, माझा फोटो मी इथे अपलोड करून घेणार आहे। तर बघा थोडं लोडिंग होत आहे, तर तुम्हाला इथे वाट बघायची आहे। तर बघा अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला इथे दिसणार आहे, म्हणजे फोटो इथे अपलोड झालेला आहे। त्यानंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ लिहायची आहे। त्यानंतर 1 मे 2023 रोजी तुमचं वय किती आहे, हे वय तुम्हाला यामध्ये इथे लिहायचं आहे। तर हे वय कसं काढायचं मित्रांनो, तर मी तुम्हाला आधी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहे। तर तुमचं वय काढण्याकरता सर्वप्रथम तुम्हाला kisanrk.online या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे। वेबसाईटची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। यामध्ये बघा एज कॅल्सी अशा प्रकारचं ऑप्शन तुम्हाला इथे दिसत आहे, तर या ऑप्शनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे। या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा एज कॅल्सी इथे ओपन झालेली आहे। तर यामध्ये सर्वप्रथम तुमची डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे, जे तुमची डेट ऑफ बर्थ असेल ते इथे प्रॉपर तुम्हाला निवडून घ्यायचे आहे। आणि त्यानंतर एज ॲट द डेट ऑफ, म्हणजे ज्या डेटला तुमचं वय तुम्हाला काढायला सांगितलं आहे, म्हणजे बघा 1 मे 2023 या डेटला तुमचं वय तुम्हाला इथे काढायला लावायचं आहे। तर तुम्हाला इथे ही तारीख लिहून घ्यायची आहे। आणि त्यानंतर कॅल्क्युलेट या ऑप्शनवरती इथे क्लिक करायची आहे। या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडं लोड होईल, नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे थोडं लोडिंग इथे होत आहे। तर तुम्ही बघू शकता तुमचं वय तुम्हाला इथे दाखवणार आहे। तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा तुमचं वय इथे काढून घ्यायचं आहे आणि हेच वय तुम्हाला यामध्ये इथे लिहायचं आहे। तर इथे तुम्ही लिहू शकता अशा प्रकारे 23 इयर्स जे असेल ते 11 मंथ आणि जेवढे दिवस असेल तेवढे दिवस तुम्ही यामध्ये इथे लिहून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे लिहिल्यानंतर खाली बर्थ प्लेस अँड स्टेट, तर तुमचा जन्म ज्या ठिकाणी झाला, ज्या गावी झाला ते गाव आणि तुमचं राज्य तुम्हाला यामध्ये इथे लिहायचं आहे। त्यानंतर तुमचा धर्म जो असेल तो इथे लिहायचा आहे। त्यानंतर तुमचं जेंडर, तुमची नॅशनॅलिटी यामध्ये इंडियन लिहायचं आहे। त्यानंतर तुमचा प्रॉपर ॲड्रेस पूर्णपणे तुम्हाला इथे लिहून घ्यायचा आहे। त्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस हा सुद्धा इथे प्रॉपर लिहून घ्यायचा आहे। त्यानंतर बघा तुमची सिटी, जे सिटी असेल ती सिटी लिहायची आहे, त्याखाली तुमचं स्टेट, त्यानंतर पिनकोड। तर अशा प्रकारे संपूर्ण बेसिक माहिती आहे जी तुम्हाला इथे फिलअप करून घ्यायची आहे। त्यानंतर खाली बघा तुमचा ईमेल ॲड्रेस तुम्हाला इथे लिहायचा आहे। त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक इथे लिहायचा आहे, मोबाईल क्रमांकसुद्धा इथे लिहून घेणार आहे। त्यानंतर जर तुमच्याकडे अल्टरनेट दुसरा मोबाईल क्रमांक असेल किंवा लँडलाईन नंबर असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता। जर तुमच्याकडे नसेल तर यामध्ये तुम्हाला कंपल्सरी इथे नाही आहे। त्यानंतर बघा तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये हा अर्ज सादर करतात ते कॅटेगरी तुम्हाला यामध्ये इथे निवडून घ्यायची आहे। त्यानंतर बघा मित्रांनो, जर तुम्ही SC ST किंवा OBC या कॅटेगरीमध्ये अर्ज सादर करत असाल तर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट जोडणे आवश्यक आहे। त्यासाठी तुम्हाला ॲड फाईल या ऑप्शनवरती इथे क्लिक करायची आहे। या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा पुन्हा तीच प्रोसेस आहे, ब्राउज वरती क्लिक करा आणि त्यानंतर तुमचे इथे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचे आहे। तर बघा इथे माझे डॉक्युमेंट्स थोडे अपलोड होत आहे। त्यानंतर बघा जर तुम्ही OBC कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला इथे नॉन क्रिमिनल सुद्धा अपलोड करावे लागणार आहे। तर तुम्हाला इथे ॲड फाईलवरून नॉन क्रिमिनल ॲड करायचे आहे। त्यानंतर जर तुम्ही इकॉनॉमिकली वीकरमध्ये अर्ज करत असाल तर तुम्हाला EWS सर्टिफिकेटसुद्धा इथे अपलोड करायचे आहे। त्यानंतर जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर येस करा, अदरवाईज नोवरती क्लिक करा। त्यानंतर जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर त्याबद्दल माहिती तुम्हाला यामध्ये इथे फिलअप करायची आहे आणि तुमचं सर्टिफिकेटसुद्धा इथे जोडायचं आहे। मी इथे नो केलं त्यामुळे इथे NA नॉट अप्लिकेबल असं लिहिलेलं आहे। त्यानंतर खाली बघा वेदर वर्किंग इन एनी गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंट, तर मित्रांनो तुम्ही गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये काम करत आहे का,
त्याबद्दल माहिती तुम्हाला इथे विचारली गेलेली आहे, तर तुम्हाला येस किंवा नो इथे निवडायचे आहे. जर यामध्ये तुम्ही येस निवडलं तर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे फाईल सुद्धा याची अटॅच करायची आहे, सर्टिफिकेट सुद्धा अटॅच करायचे आहे, म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जे तुम्हाला डिपार्टमेंटकडून मिळत असतं. तर मी इथे नो केला, त्यामुळे मला इथे काही अपलोड करायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तर यामध्ये तुम्हाला तुमची 10वीबद्दल माहिती फिलअप करायची आहे, SSC 10th स्टँडर्ड, नेम ऑफ बोर्ड, इन्स्टिट्यूट, त्यानंतर डेट, मंथ अँड इयर ऑफ पासिंग, ड्युरेशन, पर्सेंटेज इन मार्क्स. तर इथे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे प्रॉपर तुम्हाला संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप इथे ॲड करायची आहे. मी तुम्हाला झूम करून सुद्धा इथे दाखवणार आहे, तर तुम्ही बघून घ्या. सेम अशाच प्रकारे तुम्हाला तुमची संपूर्ण 10वीबद्दलची माहिती इथे फिलअप करायची आहे, आणि त्यानंतर तुमचं 10वीची मार्कशीट तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करायची आहे. ब्राउजवरती क्लिक करून तुमची सर्टिफिकेट, तुमचं 10वीचं सर्टिफिकेट तुम्ही यामध्ये इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर बघा इथे लोडिंग होत आहे. त्यानंतर खाली बघा, तर अशाच प्रकारे तुम्ही जशी 10वीची माहिती भरली, सेम तशाच प्रकारे तुमच्या 12वीची माहितीसुद्धा तुम्हाला यामध्ये इथे फिलअप करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं 12वीची मार्कशीटसुद्धा तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करून घ्यायची आहे. तर हे सुद्धा आपण इथे अपलोड करून घेऊया. तर इथे अपलोड होत आहे. तर बघा, त्यानंतर खाली तुम्हाला टेक्निकल क्वालिफिकेशन, तर जर तुमची डिग्री किंवा डिप्लोमा झालेला असेल तर तुम्ही यावरती टिक करायचे आहे, आणि तुमची डिग्री झालेली असेल तर तुम्हाला खालच्या बॉक्समध्ये इथे टिक करायची आहे. जर तुमचा 3 वर्षाचा डिप्लोमा असेल तर जशी तुम्ही तुमची 10वी 12वीची माहिती फिलअप केली तसेच डिप्लोमाबद्दल माहिती इथे फिलअप करायची आहे, आणि जर तुमचं डिग्री झालेली असेल तर तुम्हाला डिग्रीची माहिती यामध्ये इथे फिलअप करून घ्यायची आहे. सेम जशी माझी तुम्ही 10वी 12वीची इथे फिलअप केली त्याच पद्धतीने तुमच्या डिग्रीची माहिती तुम्हाला इथे फिलअप करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अपलोड ऑल टेक्निकल सर्टिफिकेट अँड मार्कशीट. तर मित्रांनो, तुमच्या संपूर्ण मार्कशीट 3 वर्षाचा असेल तर 6 सेमिस्टर आणि 4 वर्षाचा असेल तर 8 सेमिस्टर ह्या संपूर्ण मार्कशीट तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करून घ्यायची आहे. तुम्हाला एक PDF फाईलमध्ये मर्ज करायचे आहे. PDF फाईलमध्ये मर्ज कशा करायच्या याबाबत मी आधीच तुम्हाला मागच्या व्हिडिओ माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर लँग्वेज नोंद, तर तुम्हाला कोणकोणत्या भाषा येतात त्या भाषाबद्दल माहिती तुम्हाला इथे लिहायची आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला वर्क एक्सपिरियन्स आहे का, म्हणजे 1 वर्षाचा असेल तर इथे 1 निवडा. त्यानंतर 1 वर्षापेक्षा अधिक असेल तर मोर दॅन 1 इयर यावरती क्लिक करा. त्यानंतर अपलोड एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला इथे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुमचं अपलोड करून घ्यायचं आहे. तर सर्टिफिकेटसुद्धा इथे अपलोड करून घेऊया. तर मित्रांनो, जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तर तुम्हाला योग्य प्रकारे इथे बघून घ्यायचे आहे की तुम्ही ज्या पोस्ट करता अप्लाय करता त्या पोस्ट करता जर एक्सपिरियन्सची आवश्यकता असेल तर तुम्हाला इथे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट अपलोड करणे कंपल्सरी आहे. त्यानंतर खाली बघा मित्रांनो, तुम्हाला इथे जर तुम्ही SC ST किंवा एक्स सर्व्हिसमॅन या कॅटेगरीमध्ये अर्ज करत असाल तर तुम्हाला 500 रुपयांची फी इथे भरायची आहे, आणि जर तुम्ही OBC किंवा जनरल कॅटेगरीमध्ये अर्ज करत असाल तर तुम्हाला 1000 रुपये फी इथे भरायची आहे. तर फीज कशी भरायची, तर बघा मित्रांनो, एअर इंडिया इंजिनिअरिंग सर्व्हिसेस लिमिटेड, तर मित्रांनो तुम्हाला इथे बँक नंबर दिलेला आहे, अकाउंट नंबर दिलेला आहे आणि IFSC कोड दिलेला आहे. तर या अकाउंट नंबर आणि IFSC कोडवर तुम्हाला पेमेंट तुमचं करायचं आहे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला कोणत्याही रजिस्टर्ड बँकमधून हे पेमेंट करायचं आहे, याची रिसिप्टसुद्धा तुम्हाला सोबत इथे ठेवायची आहे, कारण रिसिप्ट इथे अपलोड करायची आहे. मित्रांनो, ऑनलाईन पेमेंट इथे स्वीकारल्या जाणार नाही आहे. जर तुम्ही फोनपे, गुगल पे, पेटीएम या ॲपवरून जर या अकाउंट नंबरला पेमेंट करत असाल तर ते तुमचं इथे रिजेक्ट होईल, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला कोणत्याही रजिस्टर्ड बँकमधूनच हे पेमेंट करायचं आहे आणि त्याची तुम्हाला रिसिप्ट इथे सोबत घेऊन जायची आहे, म्हणजे यामध्ये पहिले तुम्हाला रिसिप्ट अपलोड करायची आहे. तर मी ते रिसिप्टसुद्धा इथे अपलोड करून देणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला पुन्हा लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं नाही आहे, तुमचा फॉर्म यामुळे रिजेक्टसुद्धा इथे होऊ शकतो. त्यानंतर बघा, खाली तुम्हाला डिक्लेरेशन दिलेलं आहे, हे डिक्लेरेशन तुम्ही योग्य प्रकारे वाचून घ्यायचं आहे आणि इथे येस करायचे आहे. त्यानंतर प्लेस, ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज सादर करत असाल ते ठिकाण, त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही अर्ज सादर कराल ती डेट, आणि खाली तुमची सिग्नेचर तुम्हाला यामध्ये इथे अपलोड करून घ्यायची आहे. तर माझी सिग्नेचरसुद्धा यामध्ये मी इथे अपलोड करून घेणार आहे. तर बघा, सिग्नेचरसुद्धा इथे अपलोड होत आहे, थोडं सर्वर प्रॉब्लेम असल्यामुळे इथे लोडिंग होत आहे. तर बघा, अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथे फिलअप करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमची संपूर्ण माहिती एकदा तुम्हाला चेक करून घ्यायची आहे, आणि त्यानंतर जर तुम्ही तुमची माहिती योग्य फिलअप केलेली असेल तर खाली तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती इथे क्लिक करायची आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, अशा प्रकारे कॅप्चा कोड तुम्हाला यामध्ये दिसणार आहे. तर सिलेक्ट ऑल स्क्वेअर विथ बायसिकल्स, तर मित्रांनो बायसिकलचे संपूर्ण तुम्हाला स्क्वेअर यामध्ये अशा प्रकारे इथे निवडून घ्यायचे आहे. तुम्हाला इथे वेगळा कॅप्चासुद्धा इथे येऊ शकतो, तर तुम्हाला जो कॅप्चा येईल तो तुम्हाला इथे सॉल्व करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, जर नाही झालं तर प्लीज ट्राय करून अशा प्रकारे तुम्हाला येणार आहे. तर तुम्हाला पुन्हा हा इथे सॉल्व करून घ्यायची आहे, म्हणजे आपण इथे सॉल्व करून घेऊया. त्यानंतर पुन्हा व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायची आहे. तर बघा, आता इथे लोडिंग होत आहे, थोडं नेट स्लो असल्यामुळे थोडं बफरिंग इथे पाहायला मिळत आहे.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे इंटरफेस त्यानंतर तुम्हाला इथे दिसणार आहे योर रिस्पॉन्स हॅज बीन रेकॉर्डेड। तर मित्रांनो तुमचा रिस्पॉन्स इथे रेकॉर्डेड झालेला आहे। त्यानंतर तुम्हाला इथे बघा वैकेंसीज दाखवली आहे आणि डेट ऑफ इंटरव्ह्यू, तर 1 जून 2023 पासून एक्सपेक्टेड। तर मित्रांनो कन्फर्म डेट इथे दिलेली नाही आहे, तरी 1 जून 2023 पासून तुमच्या इंटरव्ह्यूची सुरुवात होणार आहे। त्यानंतर वेन म्हणजे ठिकाण इथे सध्या नोटिफाय करायचं आहे। तर जर तुमचा फॉर्म, तुमचे डॉक्युमेंट, तुमचं पेमेंट संपूर्ण योग्य असेल तर तुमच्या ईमेल आय डीवर तुम्हाला पुढील प्रोसेस इथे कळवण्यात येईल। तुमचा इंटरव्ह्यू कधी आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या ईमेल आय डीवरती कळवण्यात येईल, त्यामुळे तुम्हाला तुमची प्रॉपर ईमेल आय डी यामध्ये फिलअप करायची आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे हा अप्लिकेशन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे। जर यामध्ये काही समस्या येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।